धनगर समाजाने आज मेळावा आयोजित केलेला होता. मोठ्या संख्येने या ठिकाणी धनगर समाज आज या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी दाखल झालेला आहे. काय सांगा? बारामतीची पोटनिवडणूक लागलेली आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि बारामतीतले आजचा आपण धनगर मेळावा बघितला. किती मोठ्या संख्येने पाठिंबा द्यायला आले होते आणि त्याबद्दल मी सर्वच समाजाचे, धनगर समाजाचे तर मी आभार मानतेच, पण सगळेच समाज एकत्र येऊन सगळ्यांनीच एकत्रित पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याबद्दल बारामतीकरांचे मी खूप खूप धन्यवाद मानते. सांगता सभेला सर्व महायुतीचे नेते हजर राहतील. आपले माननीय मुख्यमंत्री तेही या सभेसाठी येणार आहेत. शिंदे साहेबांकडनं मला वाटतं की काय त्यांचे मंत्री येणार आहेत आणि बाकी सगळे मान्यवर महायुतीतले रामदास आठवलेजी सगळेच येणार आहेत.